कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. गरमीच्या तड्याखान हैराण जाल्ल्या माकडान स्टायलिश पद्धतीन उदकाची बाटली पिताना व्हिडिओ व्हायरल. कारवार. कडक उन्हामुळे हैराण जाल्ल्या एक माकडान उदकाची बाटली अगदी स्टायलिश अंदाजान पिताना दृश्य सोशल मीडियाचेर व्हायरल जाल्लें आसा. मुनगड हांच्या तिबेटियन कॅम्प वाठारांत हो अनोळखो दृश्य पळोवच्याक मेळ्ळो. स्थानिकान हो क्षण आपल्या मोबायलात कैद केलो. विशेष म्हणल्यार माकडान दोन्ही हाताचो वापर न करता केवळ तोंडात बाटली धरून उदक पिल्ल्याचे दुर्मिळ दृश्य पळोवन उपस्थितांक आश्चर्याचो धक्का बसलो. आलिशान घर आता कारवारात साकारची सुवर्ण संधी. कारवारात बाळ शिवाजी कॉलेजा लागीं अत्याधुनिक सुविधान सजिल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचो खास प्रोजेक्ट. भक्कम आणि भूकंपरोधक RCC बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच. घरात विट्रिफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाकघरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंक. प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लायडिंग शटर. हॉलात टीव्ही, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स. तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था. बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली. मर्यादित बंगल्याचो हो प्रोजेक्ट तुमगेल्या कुटुंबासाठी सुरक्षित, आरामदायी आणि आधुनिक निवास. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करात. लग्न समारंभाच्यान परत येत असताना मिनी बसचो अपघात. कारवार. यल्लापूर तालुक्यातल्या अरबैल घाटात लग्न समारंभातल्यान परत येत असताना अपघात जाल्ली घटना घडली. बेळगाव हिंगा जाल्ल्या लग्न समारंभातल्यान येत असताना ही घटना घडली. राष्ट्रीय महामार्ग 52चेर अरबैल घाटात मिनी बस चालकाले नियंत्रण सुटिल्ल्यान रस्त्याच्या कडेक आशिल्ल्या टेकडीचेर जोरात धडक दिली. फक्त 2 किलोमीटर बाकी आशिल्ले प्रवासी घरा पावसाठी. मात्र त्याच वेळार हो अपघात घडिल्ल्यान हळहळ व्यक्त जाती आसा. या अपघातात 10 पेक्षा जास्त प्रवासी जखमी झाले. जखमी जाल्ल्याक स्थानिक नागरिकान तात्काळ मदत करून जखमीक लागींच्या रुग्णालयात दाखल केले. घटनास्थळार पुलिसांनी भेट दिवन पळवणी केली आणि फुडलो तपास सुरू केलो. कैसा ड्यूस सर? प्राइवेट बस, टेम्पो बस. श्री हनुमान देवाचो वार्षिक उत्सव मोठ्या उत्साहात साजरो. कारवार. कारवार तालुक्याच्या मादाळी गावात आचारीवाडा हिंगा श्री हनुमान देवाचो वार्षिक उत्सव मोठ्या उत्साहात साजरो जालो. सकाळी 8 वाजता श्रीची पूजा आणि तीर्थप्रसाद वितरण झाले. दनपारा 12:05 श्री सत्यनारायण देवाची पूजा झाली. सांजेर 4 ते 7 वाजेपर्यंत भजनाचो कार्यक्रम झालो. रात्री 7 वाजता श्रीची पूजा आणि तीर्थप्रसाद वितरण झाले. रात्री 10 वाजता आई तुला कशी म्हणू मी या संगीत सामाजिक 2 अंकी मराठी नाटकाचो प्रयोग झालो. पोंगफू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात
सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्याचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. काळी जंगलात दुर्मिळ क्षण कॅमेऱ्यात कैद. बिबटो आणि ब्लॅक पॅथर एककडे. कारवार. काळी व्याघ्र संरक्षित जंगलात एक दुर्मिळ आणि मनमोहक दृश्य रान विभागाच्या ट्रॅप कॅमेऱ्यात कैद झाले असा. दाट जंगलात बिबटो आणि दुर्मिळ ब्लॅक पॅथर एककडे खेळताना आणि फिरताना दिसून आले. या दृश्यान वन्यजीव प्रेमीमध्ये उत्सुकता निर्माण झाली असा. काळी जंगल हे वाघाबरोबर ब्लॅक पॅथरचे बी आवडचे अधिवास मानतात. ब्लॅक पॅथरची संख्या बरीच असल्याचे रान अधिकारी सांगते असतात. त्याचबरोबर बिबट्यांची संख्या वाढती असून ट्रॅप कॅमेऱ्यात तेमगेली वारंवार नोंद जाते असा. सामान्य बिबटो आणि ब्लॅक पॅथर एकच जाग्यात दिसच्या दुर्मिळ मानतात. अस्वलाच्या हल्ल्यात पशुपालक गंभीर जखमी. कारवार. जोडा तालुक्यातल्या नागोडा ग्रामपंचायत वाठारात कोलगद्दा हिंगा सांजे वेळार अस्वलाच्या हल्ल्यात एक पशुपालक गंभीर जखमी झाली घटना घडली. या घटनेमुळे या वाठारात भयाचे वातावरण पसरले असा. मिळालेल्या माहितीनुसार सदाप्रमाणे पशुपालक नाऊ विठो पाटील हे आपल्या म्हशी खाटीसाठी रानात दिशेने विताले. सांजेर सुमार 4 वाजच्या सुमारास अचानक समोर आलेल्या अस्वलान तेमगेल्या पायाचेर हल्लो केलो. या हल्ल्यात अस्वलान पायाक चाबिल्यान पायाक गंभीर दुखापत झाली असा. मोठमोठ्यान आवाज केल्यानंतर आसपासच्या नागरिकांनी घटनास्थळात धाव घेतली आणि जखमी अवस्थेत नाऊ पाटील हेमका जोडाच्या सरकारी आरोग्य केंद्रात दाखल केले. जंगला लागीच्या गावात सध्या वन्य प्राण्यांची वर्दळ वाढिल्यान ग्रामस्थांमध्ये चिंता व्यक्त जाते असा. वन विभागान या वाठारात पळवणी करणं, नागरिकांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करची अशी मागणी स्थानिक नागरिक करते असतात. रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.